कोरोनाच्या पार्श्वभूमीवर 14 एप्रिल पासून संपूर्ण राज्यामध्ये सुरू करण्यात आलेल्या लॉकडाऊन संबंधित संचारबंदीचं सांगली शहरामध्ये काटेकोरपणे पालन होतंय का हे पाहण्यासाठी चौकाचौकामध्ये पोलिसांकडून नाकेबंद सुरू आहे. हाताबाहेर चाललेल्या कोरोनाच्या प्रसाराविरोधामध्ये राज्य शासनानं जारी केलेल्या संचारबंदीची कडक अंमलबजावणी सांगली जिल्ह्यामध्ये केली जात असून विनाकारण रस्त्यावर फिरणाऱ्यांवर तसंच मास्कचा वापर न करणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाते. यामध्ये सांगली शहर वाहतूक पोलीस शाखेच्या वतीनं विना मास्क आणि विनाकारण फिरणाऱ्या लोकांच्यावर कडक कारवाई केली जात आहे. यासंबंधित अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मोहन राजमाने. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य सरकारनं लावलेल्या संचारबंदीचा आदेश आणि या आदेशाचं संपूर्ण सांगली शहरामध्ये काटेकोरपणे पालन होते का याच्यावर नजर ठेवण्यासाठी सांगली वाहतूक शाखेचे पोलीस चौकाचौकात तैनात करण्यात आलेले आहेत आणि ते विनाकारण रस्त्यावर येणाऱ्या लोकांची तपासणी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करत आहेत. तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकताय, सांगली शहर वाहतूक शाखेचे कर्मचारी रस्त्यावर विनाकारण येणाऱ्या लोकांच्यावर कारवाई करत आहेत. सकाळपासून आत्तापर्यंत अशा तऱ्हेनं फिरणाऱ्या, विनामास्क फिरणाऱ्या आणि विनाकारण रस्त्यावर येणाऱ्या 23 ते 25 लोकांच्यावर त्यांनी आतापर्यंत कारवाई केलेली आहे आणि हे सर्व सांगली जिल्ह्याचे जिल्हा पोलीस प्रमुख दीक्षित कुमार गेडाम यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई सध्या सांगली शहरात चालू आहे. जरी असं असलं तरी संपूर्ण सांगली शहरामध्ये विनाकारण फिरणाऱ्या लोकांची संख्या ज्यादा संख्येनं दिसून येत आहे, त्यामुळं महाराष्ट्र शासनानं केलेला हा लॉकडाऊन आणि त्या अनुषंगानं केलेली संचारबंदी ही असून अडचण नसून खोळंबा अशी झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही. स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी मोहन राजमाने, सांगली.